Anyone can explain how many types of signal you know? Yes, anyone? You don't know the types of signal? Let it be. Okay, I will tell you. तुम्ही सगळे मोबाईल फोन वापरता? येस सर. ओके. आणि मोबाईल फोन वापरता ज्या वेळेस तुम्हाला कॉल येतो, ओके, म्हणजे नेमकं काय होतं हे तुम्हाला माहिती आहे का? Yes, can anybody explain what is the process when you call? Hello? ओके. जेव्हा मोबाईल मध्ये कॉल येतो, सर्वात पहिली गोष्ट काय होतं की तुम्हाला बेल येते, बरोबर? त्यानंतर तुम्ही तो कॉल जर ओळखीचा असेल तर उचलता. येस ऑर नो? आर यू एग्री विथ मी? येस सर. येस सर. आणि त्यानंतर पुढचा व्यक्ती तिकडनं हॅलो म्हणतो आणि तुम्हाला ते ऐकू जाते. येस, दॅट हॅपन्स. कसं काय त्याने तिकडनं हॅलो म्हटलं आणि इकडे कसं काय तुम्हाला ऐकू गेलं? याच्यात काहीतरी लॉजिक असेल ना. ज्या वेळेस आपण बोलतो त्यावेळेस आपल्या and vibrations is nothing but disturbance in the air is nothing but the sound signal. Yes, so sound signals आहेत, तसेच काही इलेक्ट्रिकल सिग्नल्स आहेत. येस, साऊंड सिग्नलचं नेचर हे सायनासॉइडल आहे. ओके, ते मायक्रोफोनवर पडतात आणि मायक्रोफोन त्याला कव्हर म्हणजे डिटेक्ट करतं आणि ते डिटेक्ट केल्यानंतर त्याला कन्व्हर्ट करतं कशामध्ये? इलेक्ट्रिक सिग्नल मध्ये. सो मायक्रोफोन इज हॅव्हिंग द कॅपेबिलिटी टू कन्व्हर्ट साऊंड सिग्नल टू द इलेक्ट्रिकल सिग्नल. आणि ते इलेक्ट्रिकल सिग्नल अँटिना थ्रू वायरलेसली बाय युजिंग सम मॉड्युलेशन टेक्निक्स ते टॉवरला ट्रान्समिट होतात. टॉवर आयडेंटिफाय करतं सगळ्या गोष्टी आणि तुमच्या सिग्नल पोहोचवतात. पण बघा, मोबाईल मध्ये सुद्धा मायक्रोफोन आणि स्पीकर आहे काय? हॅलो, मोबाईल मध्ये मायक्रोफोन आणि स्पीकर आहे का? येस सर. येस, इट इज देअर. हा, आणि तो जो माणूस तिकडनं बोलला, जे इलेक्ट्रिकल सिग्नल आपल्यापर्यंत आले, ते आल्यानंतर मग आपल्या मोबाईल मध्ये येतात आणि त्याचं कन्व्हर्शन पुन्हा जो स्पीकर आहे तो साऊंड सिग्नल मध्ये करतो आणि म्हणून आपल्याला हेलो असं ऐकू येतं. बरोबर? आता हे झालं साऊंड सिग्नल्स आणि इलेक्ट्रिकल सिग्नल्स बद्दल. पण हे म्हणजे एवढा मोठा मोबाईल तयार करत असताना किती सारे मेजरमेंट्स सगळ्या गोष्टी कराव्या लागल्या असतील त्यांना, की हा सिग्नलची स्ट्रेंथ किती पाहिजे, एखाद्याला खूप स्पीकरनं खूपच जोरानं ऐकवलं तर काय कान फाटून जातील ना. सगळ्या गोष्टीचं मेजरमेंट पाहिजे की नाही? ओके, सो आणि अशा गोष्टी मेजर करण्यासाठी समजा साऊंड सिग्नल मेजर करायचे किंवा इलेक्ट्रिकल सिग्नल मेजर करायचे तर त्याच्यासाठी इन्स्ट्रुमेंट पण लागतील. नुसतं इन्स्ट्रुमेंट लागणार नाही तर ते जनरेट अशा प्रकारचे सिग्नल जनरेट करणार सुद्धा इन्स्ट्रुमेंट लागेल. सो वी नीड मेजरिंग इन्स्ट्रुमेंट as well as the generator. Then and only then we can measure the signal. And fortunately we are having both in our lab. आपल्याकडे दोन्ही आहेत, सिग्नल जनरेटर पण आहे आणि सिग्नल मेजरमेंट करण्यासाठी लागणारा इन्स्ट्रुमेंट सुद्धा आहे. येस, मॅडम तुम्हाला नंतर सांगतीलच त्याच्याबद्दल. पण मला तुम्हाला हे सांगायचं आहे की व्हॉट इज द इम्पॉर्टन्स ऑफ मेजरमेंट. जर एखादी गोष्ट मेजरच केली, दुकानात गेल्यानंतर किराणा दुकानदारानं मेजर न करता तुम्हाला जर एखादं सामान दिलं तर चालेल का? अरे चालेल का? कोणाला चालणार आहे?
तर प्रत्येक गोष्टीसाठी मेजरमेंट लागते. तसंच आपल्या इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या याच्यामध्ये, इंजिनिअरिंग मध्ये प्रत्येक गोष्ट हे तुम्हाला ही व्यवस्थित गोष्टी बघूनच करावं लागतं. तर त्यापैकी एक जे आहे ह्या सब्जेक्टमध्ये इलेक्ट्रॉनिक्स रिलेटेड सगळ्या प्रकारचे मेजरमेंट्स तुम्हाला पहिल्या प्रॅक्टिकल मध्ये आपल्याला बघायला भेटतात. तर सर्वात पहिले सिग्नल्स जे आहे ते साइन सिग्नल दॅट यू नो अँड यू हॅव लर्न दिस थिंग्स इन फिजिक्स ऑल्सो. ओके, सो wait, now I will share the blank PPT. Not the host now. Let it be. I don't have any problem. But see, this type of many types of signals are there, just like a sine wave, square waves. आता एखादी सिग्नल असेल तर त्याला काहीतरी मेजर करायचं, म्हणजे नेमकं काय मेजर करायचं, त्याची स्ट्रेंथ मेजर करायची. येस, मीन्स यू कॅन मेजर द एम्प्लिट्यूड, यू कॅन मेजर द टाइम पिरियड ऑफ दॅट सिग्नल, यू कॅन मेजर द फ्रिक्वेन्सी ऑफ दॅट सिग्नल. Yes, that is very necessary, and depending on that, then you can take the decision that whether that signal is useful or not. But here in our lab, we are having some standard signals like sine waves, square waves, triangular waves. Yes, that we are going to measure. Okay, so generator is called as the function generator because they generate different types of functions. But whenever we are generating the sine wave, then you must able to change its time period or amplitude, and that facility is also given in the function generator itself. Yes, and other device where we are going to measure the amplitude, time period and frequency of that particular wave is called as oscilloscope or oscillator. Yes, so oscillator or the oscilloscope, so not oscillator, oscilloscope. Okay, so oscilloscope is the device, or it is one instrument which is used to measure the different parameters of these waveforms or the signal, we can say here. Okay, so this first practical is simple practical, and by completing this practical we will come to know that how to use this function generator as well as the oscilloscope. Yes, and even we will, at the end of this practical, I will discuss with you next time what is the significance of these devices in electronics engineering and the IT engineering. Okay, these are very very important. If हे जर डिव्हाइसेस नसते तर तुमचं कम्प्युटर बंद नसतं, आपला कम्प्युटर बंद नसतं, आपला लॅपटॉप बंद नसतं, आपला मोबाईल बंद नसता. कारण प्रत्येक गोष्ट जेव्हा तुम्ही कम्प्युटरमध्ये काय असं सिग्नल्स असतात ना, these are digital signal. Computer works on digital signals, and these digital signals are 1 and 0. Okay, when we press the key of the keyboard, when we move the mouse from one part to another part, at each and every instant what we are doing, we are sending the signals to processor, computer. Yes, and the processor inside the computer process that signal, and then you will come to know that this is what the things that we have processed. Yes, so everything works on signal. Computer in that, it may be a computer engineering, IT engineering, or electronics and telecommunication engineering. Okay, so there is a lot of importance is there that you need to study very well. तर मग ह्या गोष्टी जर तुम्हाला चेक करायच्या असतील, बघायच्या असतील, तर तुमच्या त्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे इन्स्ट्रुमेंट्स लागतात, आणि ते इन्स्ट्रुमेंट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. आज मॅडम तुम्हाला ते प्रॅक्टिकल्स व्यवस्थित कसं करता येईल हे सांगणार आहे, आणि काय काय असतं ते पण सांगणार आहे. ओके, मेन गोष्ट याच्यामध्ये आता जेव्हा हे प्रॅक्टिकल परफॉर्म करतो आपण, त्यावेळेस तुम्ही काय काय लक्षात ठेवायचंय ते मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो. येस, पहिली गोष्ट, आयडेंटिफाय द कंट्रोल्स ऑफ CRO. येस, दॅट इज द कॅथोड रे ऑसिलोस्कोप. देन आयडेंटिफाय द कंट्रोल ऑफ सिग्नल जनरेटर. कुठले कुठल्या प्रकारचे त्याच्यात नॉब्स असतात, कुठले कुठल्या प्रकारचे स्विचेस असतात. ओके, कंट्रोल सिग्नल नॉब्स असतात, ते तुम्ही व्यवस्थित बघायचे आहेत. नंतर
अँप्लिट्यूड मेजर करायचे, साईन वेव्हची, स्क्वेअर वेव्हची. सिग्नल जनरेटर पासून इनपुट द्यायचं आहे, कारण सिग्नल जनरेटरच तुम्हाला साईन आणि स्क्वेअर वेव्ह फॉर्म करून देईल. येस, त्यानंतर ते मेजर तुम्हाला ते डिस्प्ले होईल. डिस्प्ले झाल्यानंतर व्यवस्थित जेव्हा तुम्ही कनेक्शन करणार ते बरोबर बघायचे आहेत, प्रॉपरली आहेत की नाही. त्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट अशी की जर तुम्हाला स्केलिंग ही सर्वात महत्वाची गोष्ट असते. कारण कसं आहे की एवढा मोठा इंडियाचा नकाशा आहे, पण आपण एका छोट्या पेपरवर ड्रॉ करतो. येस, पण जर तुम्ही सुरुवात केली फिजिकली फिरायला एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत, इट इज अ ह्यूज डिस्टन्स. सो यू हॅव स्केल डाऊन द मॅप ऑफ इंडिया. सिमिलरली एखादी आता एम्प्लिट्यूड खूप जास्त असेल तर त्याला आपल्याला स्केल डाऊन करता आलं पाहिजे, खूपच छोटं असेल तर त्याला स्केल अप करता आलं पाहिजे. येस, तर ह्या गोष्टी सुद्धा या इन्स्ट्रुमेंट मध्ये अवेलेबल आहेत. फक्त तुम्हाला ते वेगळ्या प्रकारचे नॉब्स जे आहेत ते व्यवस्थित चेक करायचे. ओके, कळलं? काही डाऊट्स आता काही विचारायचे आहेत तुम्हाला याच्यामध्ये? हॅलो. No, sir. ओके, मॅडम. हा बोला और सर. मॅडम, अरे हा देर. बोला. हा, तुम्ही करता येईल सुरुवात? हो हो हो. ओके ओके, थँक्यू मॅम. हा, तुमचं आज पहिलं बेसिक इलेक्ट्रॉनिक्सचं प्रॅक्टिकल्स आहे. ठीक आहे, लॅब मॅन्युअल ओपन केलेलं आहे मी. स्क्रीन दिसते? Yes, ma'am. येस मॅम. ठीक आहे, तुमचं मॅन्युअल आहे MSBT मध्ये. लॅब मॅन्युअल मध्ये तुम्ही बेसिक इलेक्ट्रॉनिक्स लॅब तुम्ही ऑनलाईन डाउनलोड करू शकतो MSBT च्या वेबसाईटवर. ठीक आहे, आता हे बेसिक इलेक्ट्रॉनिक्सचं मॅन्युअल आहे, या प्रकारे राहणार आहे तुमचं. तुमचा सब्जेक्ट कोड आहे 4x2 आणि 5. जे आपण प्रॅक्टिकल शिकणार आहोत त्यासाठी तुम्हाला हे जे स्टार्टिंग आहे हे तुमचे काय म्हणतात त्याला, इन्स्ट्रुमेंट राहणार आहे, कंपोनंट राहणार आहे. आणि हे तुमचे मीन्स मेजरिंग इन्स्ट्रुमेंट राहणार आहे. हे आहे मेजरिंग इन्स्ट्रुमेंट. मेजरिंग इन्स्ट्रुमेंट तुमचं आहे CRO आहे, फंक्शन जनरेटर आहे, पॉवर सप्लाय आहे. आणि तुमचे हे जे इलेक्ट्रॉनिक्स कंपोनंट आहे, फॉर एक्झाम्पल रेजिस्टर, कॅपॅसिटर, डायोड, हे तुमचे सगळे काय इलेक्ट्रॉनिक्स कंपोनंट आहे. म्हणजे त्याच्यात पॅसिव्ह कंपोनंट आणि ऍक्टिव्ह कंपोनंट पण.
ठीक आहे, हे तुमचे आहे लिस्ट ऑफ प्रॅक्टिकल आहे. टोटल तुमचे 18 प्रॅक्टिकल्स आहे. आवाज येतोय का? Yes, ma'am. येस मॅम. ठीक आहे. फर्स्ट जे आज आपण प्रॅक्टिकल बघणार आहोत, मेजर एम्प्लिट्यूड, टाइम पिरियड अँड फ्रिक्वेन्सी ऑफ साइन वेव्ह अँड स्क्वेअर वेव्ह युझिंग CRO. त्याआधी आपण लिस्ट ऑफ प्रॅक्टिकल बघणार आहोत. हे तुमचं फर्स्ट नंबरचं प्रॅक्टिकल आहे. सेकंड तुमचं आहे आयडेंटिफाय ऍक्टिव्ह अँड पॅसिव्ह इलेक्ट्रॉनिक्स कंपोनंट इन द गिव्हन सर्किट. थर्ड नंबरचं प्रॅक्टिकल आहे टेस्ट द परफॉर्मन्स ऑफ PN जंक्शन डायोड. फोर्थ नंबरचा आहे टेस्ट द परफॉर्मन्स ऑफ गिव्हन झेनर डायोड. तुमचा फिफ्थ नंबरचा आहे टेस्ट द परफॉर्मन्स ऑफ गिव्हन झेनर डायोड ॲज अ व्होल्टेज रेग्युलेटर. सिक्स नंबरचा आहे कन्वर्ट AC सिग्नल इंटू DC सिग्नल युझिंग हाफ वेव्ह रेक्टिफायर. 7 नंबरचा आहे कन्वर्ट AC सिग्नल इंटू DC सिग्नल युझिंग फुल वेव्ह रेक्टिफायर. 8 नंबरचा आहे यूज फिल्टर टू गेट रेग्युलेटेड DC. 9 नंबरचा आहे कन्वर्ट AC सिग्नल इंटू DC सिग्नल थ्रू ब्रिज रेक्टिफायर. 10 नंबरचा आहे टेस्ट द परफॉर्मन्स ऑफ द गिवन ब्रिज रेक्टिफायर युझिंग फिल्टर. टेस्ट इनपुट आउटपुट कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ NPN ट्रान्झिस्टर इन CE मोड. CE मोड म्हणजे कॉमन इमिटर मोड. टेस्ट इनपुट आउटपुट कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ NPN ट्रान्झिस्टर इन CB मोड. CB मोड म्हणजे कॉमन बेस. 13 आहे टेस्ट इनपुट आउटपुट कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ NPN ट्रान्झिस्टर इन CC मोड. 14 नंबरचा आहे डिटरमाइन गेन अँड बँडविड्थ ऑफ सिंगल स्टेज RC कपल एम्प्लिफायर. 15 नंबरचा आहे डिटरमाइन गेन अँड बँडविड्थ ऑफ टू स्टेज RC कपल एम्प्लिफायर. टेस्ट द परफॉर्मन्स ऑफ द गिवन JFET. 17 नंबरचा आहे मेजर टेम्परेचर ऑफ द गिवन लिक्विड युझिंग थर्मोकपल सेन्सर. आणि 18 नंबरचा आहे टेस्ट द परफॉर्मन्स ऑफ द गिवन सर्किट्स कन्सिस्टिंग ऑफ फोटो इलेक्ट्रिक सेन्सर. ठीक आहे, हे तुमचे टोटल लिस्ट ऑफ प्रॅक्टिकल आहे. ठीक आहे. आता आज आपण प्रॅक्टिकल नंबर फर्स्ट बघणार आहोत. मेजर एम्प्लिट्यूड, टाइम पिरियड अँड फ्रिक्वेन्सी ऑफ साइन वेव्ह अँड स्क्वेअर वेव्ह युझिंग CRO. CRO म्हणजे काय आहे की कॅथोड रे ऑसिलोस्कोप. ठीक आहे, कॅथोड ऑसिलोस्कोप तुम्ही बघितलाय का कुठे? दवाखान्यामध्ये तुम्ही बघितलं असेल बघा, ICU मध्ये बघितलाय का? आवाज येतो का नाही माझा? येस मॅम. दवाखान्यामध्ये जे ऍडमिट पेशंटचे इथे बघा, तो असतो CRO.
CRO म्हणजे कॅथोड रे ऑसिलोस्कोप. ठीक आहे. कॅथोड रे ऑसिलोस्कोपचा यूज करून आपण साइन वेव्ह, स्क्वेअर वेव्ह कशी मेजर करतात ते बघणार आहोत. ठीक आहे. आता याचं प्रॅक्टिकल सिग्निफिकन्स काय आहे इन इंडस्ट्री फॉर मॅन्युफॅक्चर अँड मेंटेनन्स of electronic circuit measurement testing are a prime requirement. The various parameters are to be tested with almost accuracy and precision. For this purpose, a testing instrument like CRO are used. ठीक आहे. याचा मिनिमम थेरॉटिकल बॅकग्राऊंड काय आहे? अँड oscilloscope is a type of electronic test instrument that allow observation of constantly varying signal voltage, usually as a two-dimensional plot of one or more signals as a function of time. Other signal such as temperature, sound, or vibration can be converted to voltage and displayed. A graticule with a 1 centimeter grid enable one-to measurement of voltage and time from the screen. The graph, usually called the trace, is drawn by a beam of electrons streaking the phosphor coating of the screen, making it emit light, usually green or blue. Oscilloscope use high voltage to create electron beam, and these remain for some time after switching off. Okay. For your own safety, do not attempt to examine the inside of an oscilloscope. An oscilloscope is a test instrument which allow to observe the shape of electrical signals by displaying the graph of voltage against time on its screen. ठीक आहे. हा तुमचा CR होता. आता सिग्नल जनरेटर म्हणजे काय आहे? सिग्नल जनरेटरलाच आपण काय म्हणतो? फंक्शन जनरेटर. ठीक आहे. अ सिग्नल जनरेटर electronic test equipment used to generate different types of waveform over a wide range of frequency. Signal generators are capable of producing the following types of respective waveform. ठीक आहे. सिग्नल जनरेटर म्हणजेच फंक्शन जनरेटर. ठीक आहे. ही तुमची साइन वेव्ह आहे. साइन वेव्ह म्हणजे सायनोसॉइडल वेव्हफॉर्म. ही तुमची आहे स्क्वेअर वेव्हफॉर्म. ठीक आहे. त्याचप्रमाणे नेचर ऑफ तुमची असते ट्रायंग्युलर वेव्हफॉर्म. फंक्शन जनरेटरने आपण साइन वेव्ह जनरेट करू शकतो. स्क्वेअर वेव्ह, ट्रायंग्युलर वेव्ह, रॅम्प वेव्ह या वेव्हफॉर्म आपण काय करतो? जनरेट करतो. ठीक आहे. आता ही फॉर एक्झाम्पल आहे साइन वेव्ह. ही तुमची आहे पॉझिटिव्ह हाफ सायकल. ही तुमची आहे निगेटिव्ह हाफ सायकल. ठीक आहे. आता मेन तुमचं पर्पज काय आहे की CR ने तुम्हाला अँप्लिट्यूड मेजर करायचा आहे आणि फ्रिक्वेन्सी मेजर करायची. तर अँप्लिट्यूड मेजर करायचं असेल तर हा तुमचा आहे फ्रंट पॅनल ऑफ CRO. दिसतो का CRO? Yes, ma'am. Yes, ma'am.
हा तुमचा CRO आहे, कॅथोड रे ऑसिलोस्कोप, फ्रंट पॅनल ऑफ CRO. हा जो आहे हा तुमचा टाइम पर डिव्हिजन नॉब आहे. ठीक आहे. CRO ला आपले 2 चॅनल असतात. मोस्ट ऑफ आपला जो कॉलेजमध्ये आहे CRO 2 चॅनल 4 ट्रेस ऑसिलोस्कोप. ठीक आहे. हा तुमचा टाइम पर डिव्हिजन नॉब आहे, हा तुमचा ऑलरेडी CRO वर असतो. ठीक आहे. हा टाइम पर डिव्हिजन नॉब, हा वोल्ट पर डिव्हिजन नॉब, इथे 2 दिसत आहे. वोल्ट पर डिव्हिजन नॉबचे तुमचे 2 आहे. हा जो फर्स्ट आहे हा फर्स्ट चॅनल साठी असतो आणि हा असतो हा तुमचा सेकंड चॅनल साठी. ही तुमची स्क्रीन आहे, यावर तुमची वेव्हफॉर्म काय होते, डिस्प्ले होते. म्हणजे आपण जी अप्लाय केली आहे, फॉर एक्झाम्पल साईन वेव्ह, ट्रायंग्युलर वेव्ह, या प्रकारे तुम्हाला ही या स्क्रीनवर तुमची वेव्हफॉर्म दिसते. ठीक आहे. त्याच्यानंतर हा आहे तुमचा कंपोनंट टेस्ट. जे आपले इलेक्ट्रॉनिक्स कंपोनंट आहे, आपण डिजिटल मल्टीमीटरने चेक करू शकतो. फॉर एक्झाम्पल रेजिस्टर, कॅपॅसिटर, डायोड, ट्रान्झिस्टर, रेजिस्टर, हे जे कंपोनंट आहे इलेक्ट्रॉनिक्स कंपोनंट, हे जे जसे आपण मल्टीमीटरवर चेक करू शकतो, त्याचप्रमाणे आपण CRO वर काय करू शकतो, चेक करू शकतो. त्याच्यानंतर चॅनल 1, चॅनल 2, ही जी आहे वाय पोझिशन, हा जो नॉब दिसतोय का मी जिथे कर्सर फिरवते, हा तुमचा वाय पोझिशन आहे. वाय पोझिशन म्हणजे तुमची वाय पोझिशन काय होईल, चेंज होते. ठीक आहे. मीन्स व्हर्टिकल डिव्हिजन. वाय पोझिशन म्हणजेच व्हर्टिकल डिव्हिजन काय होते, चेंज होते किंवा मूव्ह होते. त्याच्यानंतर ठीक आहे. त्याच्यानंतर फोकस आहे, इंटेन्सिटी आहे. हे पॅरामीटर तुमचे ऑलरेडी तुमचे CRO वर राहतात. तुम्हाला इंटेन्सिटी तुम्ही कमी करू शकतात CRO ची. त्याचे नॉब असतात, फोकस असतो, हे पण तुमचे ऑलरेडी CRO वर नॉब राहतात. ठीक आहे. CRO दिसला व्यवस्थित. हा हे ऑन ऑफ बटन आहे, कंपोनंट टेस्टर. हे 2 चॅनल्स, चॅनल फर्स्ट आणि चॅनल सेकंड, जिथे आपण प्रोब आपण लावणार आहोत. फॉर एक्झाम्पल तुम्ही फर्स्ट चॅनलला प्रोब लावली, तर तुम्ही इथला व्होल्टेज तुम्ही काय करू शकतात, मेजर करू शकतात. म्हणजे वोल्ट पर डिव्हिजन नॉब यूज करू शकतात. हे तुमचे इलेक्ट्रॉनिक्स कंपोनंट आहे, पॅसिव्ह आणि ऍक्टिव्ह कंपोनंट. CRO कायला कमेंट तुम्हाला, हा आहे तुमचा फंक्शन जनरेटर. फंक्शन जनरेटर म्हणजे आपण व्हेरियस करू शकतो. फॉर एक्झाम्पल ट्रायंग्युलर, सायनोस